शेतकऱ्याची दिवाळी. पेंढाऱ्याचं घर त्याचं आणि तो शेतीमध्ये गुंतून गेला. पण पेंढाऱ्याचं घर त्याचं आणि तो शेतीमध्ये गुंतून गेला. कर्ज वाढले एवढे की दारी कंदी लावायचा राहून गेला. दुष्काळ म्हणता म्हणता अवकाळी पावसाराजांना सारे शेत वाहून गेले. दुष्काळ म्हणता म्हणता अवकाळी पावसाराजांना सारे शेत वाहून नेलं. अहो त्याचं शेतच नाही तर अर्ध आयुष्य मातीमोल होऊन गेलं. अर्ध आयुष्य मातीमोल होऊन गेलं. तबकलेलं शरीर त्याचं आणि डोळ्यात फक्त पाणी दाटलं होतं. तबकलेलं शरीर त्याचं आणि डोळ्यात फक्त पाणी दाटलं होतं. कुठली दिवाळी कुठला दसरा त्याच्यासाठी सारं काही सारखंच होतं. कुठली दिवाळी कुठला दसरा त्याच्यासाठी तर सारं काही सारखंच होतं. दिवाळीला लेक आली त्याची माहेरी. दिवाळीला लेक आली त्याची माहेरी. तिच्याशी तो बोलला नाही. चिंता एवढी वाढली की घरी एक क्षणही थांबला नाही. वाहून गेलेला शेतीकडे पाहून तो सारखाच रडत बसायचा. वाहून गेलेला शेतीकडे पाहून तो सारखाच रडत बसायचा. एका पावसाच्या खंत एवढी वाढली की तो हसायलाच विसरायचा. इतकं कष्ट केलं त्यानं आणि सारं वाया गेलं. इतकं कष्ट केलं त्यानं आणि सारं वाया गेलं. एका पावसाच्या थेंबानं सारं होतच नव्हतं झालं. मनात नसतानाही त्यानं आज खूप काही सहन केलं होतं. मनात नसतानाही त्यानं आज खूप काही सहन केलं होतं. दुःखात इतका पार बुडून गेला. त्यांनी सारं त्याचं दुःख झाडाला सांगितलं होतं. त्याचं सारं दुःख झाडाला सांगितलं होतं. आणि रिकामी होती त्याच्या काळजाची पोकळी. रिकामी होती त्याच्या काळजाची पोकळी. मात्र त्यांना कोणाला सांगितलं नाही कधी. रिकामी होती त्याच्या काळजाची पोकळी. मात्र त्यांना कोणाला सांगितलं नाही कधी. थांबून घेतलं स्वतःला तेव्हा कळलं धरणी मातेला. थांबून घेतलं स्वतःला तेव्हा कळलं धरणी मातेला की माझी सेवा करणारा किती होता दुःखामध्ये. माझी सेवा करणारा किती होता दुःखामध्ये.